नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा लाडका चिंटू. आज आहे शनिवार. आधी मारुतीचं दर्शन घेऊया. तुम्ही पण काय जय श्रीराम म्हणा. दादाची व माझी शाळा एकाच वेळी आहे. लवकर जाऊन लवकर येणार आहे. शाळा भरली पण शाळा सुटली पण. कसा आहे आमचा सरांचा आवाज? संध्याकाळी अभ्यासला बसलाव. मी व दादा, आमची छोटी मैत्रीण श्रद्धा. कसं चाललंय बघा आमचा अभ्यास. पुन्हा भेटू मित्रांनो, बाय.